ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। महाराष्ट्रामध्ये नामांकित असलेल्या एसएस मोबाईल शॉपीमध्ये नियमित सर्व कंपनीच्या दर्जेदार मोबाईल उपलब्ध असतात। आता एसएस मोबाईलनं शुक्रवारी सॅमसंग S23 चं ग्रँड लॉन्चिंग होणार आहे। कणकवली तहसीलदार आर.जे. पवार यांच्या हस्ते कणकवली DP रोड जवळील एसएस मोबाईलमध्ये याचं आयोजन केलंय। याच एसएस मोबाईलमध्ये इतर देखील दर्जेदार कंपनीच्या मोबाईल खरेदीसाठी 0% डाऊन पेमेंट आणि कमीत कमी EMI वर हे फोन ग्राहकांना उपलब्ध करून दिले, त्यामुळे हे ग्रँड लॉन्चिंग मोठ्या दिमाखात होणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एसएस मोबाईलच्या शॉपमध्ये उद्या सॅमसंग गॅलेक्सी S23 चं ग्रँड ओपनिंग होणार आहे आणि ह्या ओपनिंगसाठी खास विशेष नियोजन ह्या एसएस मोबाईलच्या माध्यमातून करण्यात आले आहे। कणकवलीकर साक्षीदार असणार आहेत या ग्रँड ओपनिंगसाठी। ह्या ग्रँड ओपनिंगसाठी आपण देखील सर्व उपस्थित राहावं असं त्यांच्या पद्धतीने सांगण्यात येत आहे। त्यामुळे कसं असेल हे ग्रँड ओपनिंग हे आज आपण पाहणार आहोत। त्यांच्या या सर्व स्टाफकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने हे ग्रँड ओपनिंग असणार आहे। चला तर मग पाहूया या ग्रँड ओपनिंग संदर्भात या एसएस मोबाईलमध्ये। या ग्रँड ओपनिंगसाठी समस्त कणकवलीकर साक्षीदार असणार आहेत। या सॅमसंग एसएस मोबाईलच्या शॉपीमध्ये आपण आहोत आणि या शॉपीमधले जे त्यांचे जे मॅनेजर आहेत ते आपल्यासोबत आहेत। त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कसा असेल हा जो ग्रँड ओपनिंगचा जो उद्घाटन प्रसंग। काय सांगू इच्छिता, कसा असेल हा उद्घाटन? नमस्कार, एसएस मोबाईलमध्ये आपलं स्वागत आहे। एसएस मोबाईल ही भारतातली रिटेलमधली सगळ्यात मोठी 5वी नंबरची चेन आहे। आपल्याकडे आयफोन, सॅमसंग, विवो, ओप्पो पासून जवळपास सर्व मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहेत। 1000 पासून जवळपास 2 लाखापर्यंत प्राइस रेंजमध्ये आपल्याकडे मोबाईल अवेलेबल आहेत। तसेच आपल्याकडे 7-8 प्रकारचे फायनान्स अवेलेबल आहेत। त्याच्यामध्ये HDFC, बजाज, TVS, झेस्ट मनी, क्रेडिट कार्ड EMI, डेबिट कार्ड EMI सर्व फायनान्स अवेलेबल आहेत। त्यासोबत एसएस मोबाईलमध्ये सगळ्यात मोठी ॲक्सेसरीची चेन अवेलेबल आहे। ॲक्सेसरीचे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत। आमच्याकडे जवळपास 5 लाखापर्यंत संतुष्ट ग्राहक आहेत आणि सर्व्हिस देणे ही आमची मोठी जबाबदारी, आपण ते पूर्ण करतोय। आमच्याकडून ग्राहक खूप खुश आहेत। आता आज आपल्याकडे जो उद्या कार्यक्रम आहे S23 सिरीजचा ग्रँड ओपनिंग, त्याच्याबद्दल तुम्हाला प्रणय माजगावकर आमचे मॅनेजर ते माहिती देतील। निश्चितच हे होते ह्या शॉपचे मॅनेजर होते। त्यांनी सांगितले आहे की 5 लाखपेक्षा जास्त ग्राहक आमचे समाधानी आहेत आणि ह्या सॅमसंगचं उद्याचं लॉन्चिंग होणार आहे आणि ह्या एसएस मोबाईलमध्ये आपण आहोत आणि याच्यामध्ये जे डेमो असतील किंवा त्यांचे जे वेगवेगळ्या नवीन व्हरायटी असतील, ज्या मोबाईलच्या असतील किंवा स्मार्ट वॉच असेल, ते आपण पाहतो आहोत की कशा पद्धतीने यांनी डिझायनिंग केलेलं आहे आणि त्यांचे जे लॉन्चिंग आहे हे कशा पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये जो कुठला नवीन मोबाईल येईल किंवा जो महाराष्ट्रामध्ये नवीन लॉन्चिंग कुठला मोबाईल होईल तो ह्या एसएस मोबाईलमध्ये उपलब्धच असतो। आपण या संदर्भात उद्याच्या होणाऱ्या लॉन्चिंग संदर्भात त्यांचे जे दुसरे मॅनेजर आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कसं असेल या लॉन्चिंगचं। सॅमसंग गॅलेक्सी S23 चं ग्रँड ओपनिंग होणार आहे, कसं असेल हा मोबाईल, काय सांगू? नमस्कार, मी प्रणय माजगावकर, इथे एसएस मोबाईल इथं मॅनेजर म्हणून मी कार्यरत आहे। ह्या मोबाईलची खासियत म्हणजे सॅमसंगने पहिल्यांदा 200 मेगापिक्सेलचा कॅमेरा असलेला फोन लॉन्च केला आहे आणि तो पण फ्लॅगशिप फोनमध्ये पहिल्यांदा 200 मेगापिक्सेल कॅमेरा असलेला फोन लॉन्च केला आहे। ह्याचं खासियत म्हणजे तुम्हाला दाखवतो। ह्यामध्ये कॅमेरामध्ये 200 मेगापिक्सेलचा जो कॅमेरा आहे तो तुम्हाला 100x झूममध्ये कार्यरत होतो। त्याच्यामुळे तुम्हाला फोटोग्राफी वगैरे करताना चांगला फोटो वगैरे कॅप्चर होतो। प्लस ह्यामध्ये तुम्हाला प्रोसेसर दिला आहे तो स्नॅपड्रॅगनचा 8 Gen 2 प्रोसेसर दिला आहे। तो तुम्हाला गेमिंगसाठी किंवा इतर काही गोष्टी असतील तुम्हाला त्यामध्ये चांगल्या प्रकारे यूज होईल। ग्राहकांनी हा फोन घ्यावा कारण का ह्याच्यामध्ये जो कॅमेरा दिला आहे त्याच्यासाठी कॅमेरा चांगला आहे, प्लस तुम्हाला डिस्प्ले क्वालिटी चांगली आहे, प्लस ह्याला कॉर्निंग गोरिल्ला ग्लास विक्टम
ची प्रोटेक्शन दिलं आहे. त्यासोबत ह्याला तुम्हाला एस पेन दिलं आहे. त्यामध्ये तुम्हाला इझिली तुम्हाला फोटो वगैरे काढायचं असेल तर तुम्ही सेल्फी वगैरे घेऊ शकता. प्लस ह्याला तुम्ही एस पेनने नोटपॅड वगैरे तुम्ही काय असेल तर तुम्हाला यूज करता येतो. त्यासाठी फ्लॅगशिप फोनमध्ये ह्यामध्ये तुम्हाला यूज केला आहे. त्यामुळे ग्राहकांनी हा फोन घ्यावा. विशेष सवलत म्हणजे ह्या फोनला 58,999च्या कंपनीने सॅमसंग कंपनीने ऑफर दिलेल्या आहेत. त्यासोबत एसएसच्या ग्राहकांना इथे तुम्हाला सुवर्ण संधी आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 वर्ष वॉरंटी एसएस ग्राहकांसाठी आहे. जर तुम्ही बघत असाल एसएसमध्ये तुम्ही फोन परचेस करत असाल तर तुम्हाला 2 वर्ष वॉरंटी भेटते आणि जवळपासच्या एसएसच्या तुम्ही कुठल्या पण ब्रँचमध्ये घेतला तर तुम्हाला 2 वर्ष वॉरंटी भेटेल. आत्ताच आपण बघितलं उद्या कशा पद्धतीनं ग्रँड ओपनिंग ह्या सॅमसंग गॅलेक्सी S23चं होणार आहे आणि समस्त कणकवलीकर या ओपनिंगचे साक्षीदार असणार आहेत. या SS मोबाईलचे जे सर्वेसर्वा मानले जातात आणि ह्या सिंधुदुर्गातल्या ब्रांचमध्ये जे महत्त्वाचं योगदान ज्यांचं आहे ते आपल्यासोबत अक्षय उचले आहेत. उचले साहेब, काय सांगताय उद्या ह्या ओपनिंग संदर्भात आणि ह्या सॅमसंगच्या आपल्या ह्या SS मोबाईल संदर्भात? आपली पूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या SS मोबाईलचं नाव आहे आणि उद्या ग्रँड ओपनिंग देखील ह्या सॅमसंग मोबाईलचं होत आहे, त्याबद्दल काय सांगू इच्छिता? नमस्कार, मी अक्षय उचले. SS मोबाईलच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये 6 शाखा आहेत. कणकवली, कुडाळ, मालवण, बांदा आणि सावंतवाडी. ते 4 पैकी कणकवलीत 2 शाखा आहेत. त्या 2 शाखांमध्ये आपलं उद्या S23 सिरीज जो सॅमसंगचा नवीन मॉडेल फ्लॅगशिप मोबाईल लॉन्च होतोय त्याचं आपलं ग्रँड लॉन्च इव्हेंट आहे. नवीन अपडेट्सबद्दल आमचे प्रतिनिधी सर्वांना सगळं ट्रेनिंग प्रोव्हाइड केलेलं असतं. तर प्रत्येक ग्राहकाला जास्तीत जास्त सॅटिस्फाईड आन्सर्स किंवा सर्व्हिस आमच्या प्रतिनिधीं थ्रू आम्ही प्रत्येक ग्राहकाला देण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रात आमचे जवळपास 5 लाखहून अधिक ग्राहक आहेत. त्यांना जास्तीत जास्त सर्व्हिस देणे आणि घेतलेल्या मोबाईलची पूर्णपणे त्यांना आफ्टर सेल सर्व्हिस देण्याचं सगळ्यात महत्त्वाचं आमचा उद्देश असतो. हो, नक्कीच. सॅमसंग फायनान्स सोबत बऱ्याच फायनान्स असे आहेत ज्यांच्यामध्ये डाऊन पेमेंट झिरो डाऊन पेमेंटवर आपण मोबाईल घेऊ शकतो. एवढंच नव्हे तर उद्या जो लॉन्च होणार आहे सॅमसंगचा S23 अल्ट्रा 200 मेगापिक्सेलचा कॅमेरा, त्याच्यामध्ये फक्त 5,200 रुपयाच्या नो कॉस्ट EMI ची ऑफर सुद्धा आपण लॉन्च केली आहे. त्यामध्ये आपल्याला डाऊन पेमेंट 0 करायचं आहे. आणि SS मोबाईल्समध्ये फक्त मोबाईल्सच नाही तर मोबाईल, स्मार्ट TV, स्मार्ट वॉचेस तसेच सर्व कंपन्यांचे फायनान्स मोबाईल सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचसोबत सर्व मोबाईलचे लाईव्ह डेमो सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळू शकतात. उद्या सकाळी 11-11:30 वाजता माननीय तहसीलदार पवार साहेब यांच्या हस्ते आपण S23 सिरीजचं ग्रँड लॉन्च करत आहोत. सिंधुदुर्गातलं प्रथमच हे ग्रँड लॉन्च असेल. तर सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.